सन्माननीय शिंदे सर, त्याचबरोबर माझी मैत्रीण दर्शना मॅडम आणि काव्यप्रेमी सर्व कवी, प्रगल्भ कवी, शीघ्र कवी आणि काव्यप्रेमी रसिक हो, या ठिकाणी आज मला अध्यक्षपद देऊन आपण म्हणजे आज मला वाटतं या कवी संमेलनाचं पहिलंच अध्यक्षपद असेल माझ्याकडे. मी कविता करत असते पण अध्यक्षपद असं येईल कधी वाटलं नव्हतं. आणि आज मी या अध्यक्षपदावरून या ठिकाणी बऱ्याच जणांच्या खूप सुंदर सुंदर कविता ऐकल्या. यामध्ये सरांची सुद्धा कविता, शीघ्र कवी 2-3 सरांनी इथं बसल्या बसल्या कविता केल्या आणि आरुषीची सुद्धा खूप सुंदर अशी कविता ऐकायला मिळाली. तिने खूप छान संदेश दिला, निसर्ग आमच्यावर रागावलास काय, आणि त्याचं उत्तर म्हणजे हा कार्यक्रम आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. या ठिकाणी पर्यावरण काव्य संमेलन नांदेडच्या टीमचं सर्वप्रथम अभिनंदन करते आणि आभारही व्यक्त करते की या ठिकाणी सुंदर सुंदर कविता ऐकायला मिळाल्या. मी सुद्धा दुपारी मला माहित नव्हतं की या ठिकाणी काव्य संमेलन आहे म्हणून. खडके मॅडम म्हटल्यानंतर दुपारी सर्व मान्यवरांची भाषणं ऐकत असताना इथं मी एक कविता केली. जास्त काही प्रास्ताविक करत नाही, माझी कविता या ठिकाणी मी सादर करते. थोडा उशीर झालेला आहे पण आजच्या या विषयावरची ही कविता. दर्शना मॅडम, कवितेचं नाव आहे रोपटे देऊया नंदनवन फुलवूया. रोपटे देऊया नंदनवन फुलवूया. श्रावण आला हिरवा झाला, धरतीला साज नवा आला, धरतीला साज नवा आला. सण संस्कृतीच्या पर्वावर निसर्ग सुरांनी दरवळला या लांजाला, दरवळला या लांजाला. हिरवा शालू नेसून धरती नटली ही नव्या रूपात. निसर्ग मातेच्या सौंदर्याला वंदन करूया मना मनात, वंदन करूया मना मनात. पावसाच्या येती रिमझिम सरी, मातीला देती गंध. डोंगर दऱ्यात फुलवतो हिरवा निसर्गरम्य आनंद, निसर्गरम्य आनंद. वृक्षवेलींच्या पाणोपाणी जीवन गाणे गाईन मी. हिरवाई अशीच टिकावी संकल्प मनात राहू द्या, संकल्प मनात राहू द्या. निसर्गाने दिले भरभरून, फिटणार नाही त्याचे ऋण, फिटणार नाही त्याचे ऋण. खारीचा वाटा देऊ आपण, झाड माती हवा पाणी वनराई. जीवनाची शान, जीवनाची शान. यांचे रक्षण हाच धर्म, अन देशसेवेचा मान, अन देशसेवेचा मान. शिक्षक म्हणून नव्हे तर एक नागरिक म्हणून जागूया. निसर्गाच्या कुशीत सारे हिरवी स्वप्ने रुजवूया, हिरवी स्वप्ने रुजवूया. पृथ्वी मातेच्या चरणी ठेवू सेवाभावाची ही फुले. थारुताईच्या प्रयत्नांनी हे जीवन सुंदर करूया, हे जीवन सुंदर करूया. लातूरच्या भूमीतून उठला हिरवाईचा हुंकार, महाराष्ट्राच्या कोपऱ्यात पोहोचूया. हजारेजींचा विचार, हजारेजींचा विचार. पर्यावरण संवर्धनासाठी घेऊया हातात हात. सामाजिक बांधिलकी घेऊन धरूया आता हिरवी वाट, धरूया आता हिरवी वाट. आबासाहेब आणि प्रमोदजी मोरेंचे लाभले मार्गदर्शन. निसर्ग रक्षणाच्या कार्याला मिळाली आता जाण, मिळाली आता जाण. त्यांच्या प्रेरणेने आज येथे जमला बंधुभाव. वृक्ष संवर्धनाच्या संकल्पनाने उजळू दे महाराष्ट्रातला गाव न गाव. बोईनवाड सरांची धडपड खरोखरच कौतुकाची. वृक्ष संवर्धनातून पेटविली ज्योत जनजागृतीची, ज्योत जनजागृतीची. रोपट्यापासून सुरू हो हिरवाईची नवी पहाट. आजची त्यांची धडपड उद्याची बनेल नक्कीच हिरवी वाट, नक्कीच हिरवी वाट. इवलेसे रोप लावी येले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आज रोप उद्या वृक्ष महान, त्यातून फुलेल जीवन दान, त्यातून फुले जीवन दान. एक रोप लावू अंगणात, एक रोप लावू शाळेच्या दारात. एक रोप लावू अंगणात, एक रोप लावू शाळेच्या दारात. एक रोप लावू रस्त्यावरती आणि एक लावू डोंगराच्या कड्यावरी, एक लावू डोंगराच्या कड्यावरी. रोपट्याला पाणी देऊ मायेने त्याला जगवू. वृक्ष होईपर्यंत त्याची लेकरासारखी काळजी घेऊ, लेकरासारखी काळजी घेऊ. वाढदिवस असो आनंदाचा, स्मृती दिन असो खास. वास्तू शांती सण समारंभ, मंगल सोहळ्याचा सुवास, मंगल सोहळ्याचा सुवास. लग्न सोहळा असो वा बारसे, प्रसंग असो सुखाचा.
बुके नको रोपटे देऊया, संदेश देऊया निसर्गाचा, संदेश देऊया निसर्गाचा. श्राद्ध असो किंवा दुःखाचा, आठवणींचा तो क्षण, वृक्ष लावून जपूया आपण गेलेल्या जीवांचे स्मरण, गेलेल्या जीवांचे स्मरण. आनंद असो वा दुःख असो एकच ठेवूया रीत, रोपटे देऊन व्यक्त करूया माणुसकीची प्रीत, माणुसकीची प्रीत. फुलांचा बुके कोमेजतो, 2 दिवसांचा त्याचा वास, रोपटे मात्र वाढत जाते, देते आयुष्यभर श्वास, देते आयुष्यभर श्वास. बुके ऐवजी वृक्ष देऊया, हीच नवी खरी सुरुवात. हिरवाईच्या या संस्कृतीने जोडूया माणूस अन मातीची नाळ, अन मातीची नाळ. शाळेमध्ये रुजवूया आता वृक्ष प्रेमाची गाथा, विद्यार्थ्यांच्या मनामनात पर्यावरणाची व्यथा, पर्यावरणाची व्यथा. पुस्तकातील धडा नको फक्त कृतीत आणूया ज्ञान, एक विद्यार्थी एक रोपटे हाच असू दे अभियान, हाच असू दे अभियान. वृक्षमित्र बनूया सारे, वृक्षांची सेवा करूया न्यारे. लावलेले रोप जगूया आणि हिरवे भविष्य घडवूया, हिरवे भविष्य घडवूया. रोपे लावणे सोपे आहे, जगविणे मोठे काम. पाणी माती माया देणे हाच खरा पर्यावरण धर्म, हाच खरा पर्यावरण धर्म. रोप वाढे वृक्ष बने सावली देई अपार, त्याच्या छायेत सुखी होईल आपला भविष्यातला संसार, आपला भविष्यातला संसार. हर घर एक रोपटे असावे, हर मन हिरवे व्हावे, हर हाताने वृक्ष जगवावा, हर श्वास सुगंधित व्हावा, हर श्वास सुगंधित व्हावा. हर शाळा हिरवी व्हावी, हर गाव फुलांनी नटावे. महाराष्ट्राच्या मातीत पुन्हा वनराईचे राज्य यावे, वनराईचे राज्य यावे. एक पाऊल निसर्गासाठी लाखो पाऊल पडू दे, हिरवाईचा हा सुंदर संदेश घरोघरी पोहोचू दे, घरोघरी पोहोचू दे. गावोगावी शहरोशहरी जागृतीची ज्योत पेटू दे. महाराष्ट्राच्या मातीमधून पर्यावरणाचा नाद घुमू दे, नाद घुमू दे. नाही हवी प्रसिद्धी आम्हा, नाही हवी प्रसिद्धी आम्हा, नाही मान सन्मान. वृक्षांच्या हिरव्या पानातच शोधू जीवनाचा अभिमान, शोधू जीवनाचा अभिमान. पृथ्वी मातेच्या कुशीत सारे प्रेमाचे बीज पेरूया, निसर्गाच्या ऋणातून थोडे आज तरी उतरूया, थोडे आज तरी उतरूया. हवा शुद्ध पाणी निर्मळ माती राहो सुपीक, हिरवी वनराई फुलली तर जीवन होईल सुगंधित. पर्यावरण संतुलन राखणे काळाची आज आहे हाक, वृक्ष संवर्धनाच्या कार्याला देऊया सर्वांनी साथ, देऊया सर्वांनी साथ. पृथ्वी फक्त आपली नाही पुढच्या पिढ्यांची आहे, तिच्या कुशीत उद्याची सारी स्वप्ने दडलेली आहेत. आज आपण जर जपली नाही हिरवाईची ही शान, उद्याच्या लेकरांना कोण देणार शुद्ध हवा अन प्राण, कोण देणार शुद्ध हवा अन प्राण. म्हणून चला निर्धार करूया, वृक्ष लागवड वाढवूया, लावलेल्या प्रत्येक रोपट्याला प्रेमाने जगूया. एक वृक्ष म्हणजे एक जीवन, एक वृक्ष म्हणजे एक श्वास. हिरवाईतच दडलेला आहे उद्याचा सुंदर प्रकाश, उद्याचा सुंदर प्रकाश. रोपटे देऊया, वृक्ष जगूया, हिरवी धरती सजवूया, हर घर हर मन पोहोचूया, निसर्गाचा संदेश देऊया. श्रावणाच्या या पावन पर्वी घेऊया सुंदर वसा, निसर्ग रक्षण वृक्ष संवर्धन हाच असू दे जीवन श्वास. आज लावलेले इवलेसे रोप उद्या आभाळाला भिडेल, उद्या आभाळाला भिडेल. आपल्या छोट्याशा प्रयत्नातून पृथ्वीचे नंदनवन फुलेल, पृथ्वीचे नंदनवन फुलेल. चला चला रे बंधू भगिनीनो, हातामध्ये हात घेऊ, वसुंधरेच्या रक्षणासाठी जीवनभर काम करू. माणुसकीचा धर्म जपूया, हिरवाईचा मान वाढवूया. निसर्ग मातेच्या चरणी सारे कृतज्ञतेची फुले वाहूया, कृतज्ञतेची फुले वाहूया. एक रोप एक श्वास, शेवटचं कडवे. एक रोप एक श्वास, एक वृक्ष एक जीवनाचा विश्वास. एक गाव हिरवे गाव असेच फुलू दे महाराष्ट्राचे नाव. बुके नको रोपटे द्या, रोपटे नको वृक्ष जगवा. वृक्ष नको फक्त वनराई फुलवा, फक्त वनराई फुलवा. आणि वनराईतूनच जीवन वाचवा, वनराईतून जीवन वाचवा. हर घर हर मन हिरवे करूया, पृथ्वी मातेचा शृंगार करूया. निसर्ग वाचू, जीवन वाचू, पृथ्वीला सुंदर नंदनवन करूया. रोपटे देऊया, वृक्ष जागूया, वृक्ष जगूया, हिरवी धरती सजूया. हर घर हर मन पोहोचूया, निसर्ग वाचवा, जीवन वाचवा. हा संदेश ध्यानी घेऊया, हा संदेश ध्यानी घेऊया. थोडीशी कविता मोठी आहे, परंतु दिवसभराचा वृत्तांत या कवितेच्या माध्यमातून मी लिहिला होता. मी छोटीशी दुसरी कविता सादर करणार होते.